कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। नारायण राणे साहेब आजही 73 कंप्लीट वाटत नाहीयेत। माझ्याकडे बघा म्हणजे दिसेल। मला बोलतात हे सगळं कर जरा, पण मी म्हणतो हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे, माझाही येईल कधी, अशी मिश्किल टिप्पणी आमदार निलेश राणे यांनी केली आहे। मी मागे कुठल्या तरी एका वाढदिवसाला बोललो होतो की आज त्यांचं वय 73 वर्ष पूर्ण, 74 वर्षी ते पदार्पण त्यांचं होतंय। पण मला वाटतं 72 वर्षाचे ते झाले होते आणि ह्याच हॉलमध्ये आपण ती सभा किंवा कार्यक्रम असाच घेतला होता। आजही ते 73 कंप्लीट वाटत नाही। पण मी तेव्हाही बोललो होतो की ते 73 चे आहेत, ते जर वाटायचं असेल तर त्यांना माझ्याकडे बघायचं, कारण का माझ्याकडे बघितलंच कळू शकतं, नितेशकडे बघितल्यावर कळणार नाही। आणि म्हणून ते मला नेहमी सांगत असतात की हे सगळं कर जरा। मी बोललो हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे। माझाही येईल कधी। पण त्यांचे वाढदिवस साजरे करणं हे मी नेहमी म्हणतो एक सणासारखं आहे। आणि मी त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला, आज आमदार या नात्याने बोलतोय, 10 वर्ष त्यांचे वाढदिवस मी साजरा करत होतो, नितेश साजरा करत होता। पण माझ्या आडनावा म्हणजे माझ्या त्या पदाच्या अगोदर नेहमी माझी लागायचं, आज आजी आहे। आणि मी त्यांना सांगितलं होतं, साहेब तुमची सगळी मनोकामना पूर्ण झालेली आहेत, सगळी स्वप्न पूर्ण झालेली आहेत, मला स्वप्नात बघा। त्यांनी बघितलं असेल मी आमदार झालो। पण साहेब मला एक सांगा, माझ्या अगोदर नितेशला बघितलं होतं की काय? तो मंत्री झाला, आता पुढच्या वेळेला मला अगोदर बघा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।